नमस्कार मित्रांनो, ATC क्लासेसच्या लर्न ॲट होम या कॅम्पेनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आपला नवीन चॅप्टर वेक्टर चालू केलेला आहे. वेक्टरची जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे, त्याच्या टाईप्स, त्या वेक्टर म्हणजे काय, वेक्टर क्वांटिटीज काय असतात, त्याच्याबद्दल छोटे मोठे फॉर्म्युलेज, त्याची ब्रीफ इन्फॉर्मेशन आपण यामध्ये डिस्कस करत आहोत. तर आतापर्यंत आपण हे सगळं डिस्कस केलं होतं. त्यामध्ये आपण व्हेरियस लॉज पाहिले, त्याचे नोट्स पाहिले, रिमार्क्स पाहिले की वेक्टर काय असतो, वेक्टर कसा डिनोट केला जातो, रिप्रेझेंटेशन ऑफ वेक्टरसुद्धा पाहिलं. आता त्याच्याशी रिलेटेड इम्पॉर्टंट आपल्याला थेरम पाहायचे आहे, जे तुमची रिलेट करणार आहे वेक्टरच्या एक्झरसाइज 5.1 साठी. इम्पॉर्टंट टॉपिक आहे, 4 मार्क्ससाठी विचारला तो बोर्ड एक्झामला, आणि CET सुद्धा याच्यावरचे क्वेश्चन विचारले जातात. आता इथून जे नवीन चॅप्टर सुरू होणार आहे तुमचे 12वीचे, ते नवीन चॅप्टर्स टोटली डिपेंड राहणार आहे वेक्टरवर. म्हणून वेक्टरचे आपल्याला अभ्यास चांगल्या प्रकारे करायचा आहे. म्हणून आपल्या या कॅम्पेनला जॉईन व्हा. लर्न ॲट होम ATC क्लासेसच्या या नवीन कॅम्पेनला जॉईन होऊन लॉकडाऊनला हरूया व आपला अभ्याससुद्धा व्यवस्थित करूया. चला मग बघूया आपला वेक्टर. तर आपण पॅरलेलोग्रामचा लॉ आणि ट्रायंगल लॉ ऑफ ॲडिशन ऑफ वेक्टर पाहिलं होतं. त्यानंतर सबस्ट्रॅक्शन काय करायचं असते त्याच्यासुद्धा पाहिलं होतं. तर सबस्ट्रॅक्शनमध्ये इफ A बार आणि B बार दोन बार असेल, म्हणजे दोन वेक्टर असेल स्मॉल, त्या वेक्टरमध्ये त्यांचं सबस्ट्रॅक्शन म्हणजे काय, A बार मायनस B बार, म्हणजे जो मायनस B बार वेक्टर जो आहे तो निगेटिव्ह वेक्टर घ्यायचा आणि तो सबस्ट्रॅक्ट करायचा. जसं अपोजिटली जर डायरेक्शननी तो जात असेल ट्रायंगल ऑफ वेक्टर ॲडिशनमध्ये, म्हणजे आपण अपोजिट डायरेक्शननं जर गेलो तर अपोजिट डायरेक्शननं आपल्याला तो व्यवस्थित काढता येतो. तशाच त्यांच्या काही नोट्स दिल्या होत्या, कालसुद्धा आपण या डिस्कस केल्या होत्या. आज एक रिवाईज म्हणून किंवा त्याच्यावर एक उजळणी म्हणून आपण पाहू शकतो. तर त्या लॉमध्ये ते जे वेक्टर आहे ते सायमल्टेनियसली दाखवले जाते, त्यांच्या डायरेक्शनसुद्धा महत्त्वाचे असतात. ॲडिशन लॉमध्ये वेक्टर हा पॉलिगॉन एक्सटेंड होऊ शकतो. आणखी त्यांचे ॲडिशन जे असतात, त्यांच्या ॲडिशनचा लॉ हा खूप इम्पॉर्टंट राहतो. आणि पॅरलेलोग्रामचा सुद्धा लॉ खूप इम्पॉर्टंट आहे. यामध्ये ज्या आकृत्या दिलेल्या आहेत त्या काढायच्या आहेत. त्या आकृत्या खूप इम्पॉर्टंट आहेत. त्या आकृत्यांच्या बेसिसवर तुम्ही तो लॉ एक्सप्लेन करू शकता. त्यानंतर आणखी काही दिलेले आहे त्यांच्या नोट्स. जसं इथं जे नोट्स नंबर 6 आहे ते म्हणते A बार प्लस B बार म्हणजे कम्युटेटिव्ह लॉ, असोसिएटिव्ह लॉ, ॲडिटिव्ह आयडेंटिटी, तसंच ॲडिटिव्ह इनवर्स, हे जे डिस्ट्रीब्युटिव्ह आणि डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ जे आपण कशात पाहिले होते, लॉजिकमध्ये पाहिले होते, त्याच टाईपचे इथे सुद्धा आहे. कम्युटेटिव्ह म्हणजे A बार प्लस B बार इज इक्वल्स टू B बार प्लस A बार, आणि A बार प्लस B बार प्लस C बार इज इक्वल्स टू A बार प्लस B बार प्लस C बार. म्हणजे असोसिएटिव्हमध्ये त्याच्या दोघांचे ॲडिशन घेऊ शकतो, ॲडिटिव्ह लॉमध्ये 0 ॲड करू शकतो, इन्व्हर्समध्ये मायनस A बार त्याच्यात ॲड करू शकतो. असेच त्यांचे लॉ. त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युटिव्हमध्ये सुद्धा एखाद्या नॉन स्केलरनं त्याला मल्टिप्लाय करू शकतो. म्हणजे ह्या सगळ्या त्यांच्या प्रॉपर्टी दिलेल्या आहेत. आणि ते डिटर्मिनंट आपण एकाच प्लेनमध्ये सुद्धा दाखवू शकतो, म्हणजे एका प्लेनमध्ये आपण त्याला एक्सप्लेन करू शकतो. त्यानंतर थिअरम दिलेला आहे जो इम्पॉर्टंट आहे. 2 नॉन झिरो वेक्टर A बार आणि B बार आर कोलिनियर इफ अँड ओनली इफ देअर एक्झिस्ट स्केलर M अँड N ॲट लिस्ट वन ऑफ देम नॉन झिरो सच दॅट M A बार प्लस N B बार इज इक्वल्स टू 0. हा थिअरम विचारलेला नाही आहे, तरी हा ॲज अ प्रूफ आपल्याकडे असला पाहिजे. म्हणजे IMP नाही आहे, परंतु तुमच्या एक्झरसाइजसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. एक्झरसाइजमध्ये याचं महत्त्व आहे. एक्झरसाइजमध्ये त्याला एक्सप्लेन करायचं आहे आणि एक्झरसाइजमध्ये त्याला सॉल्व पण करायचं आहे आपल्याला. तर आपण तिथे A बार आणि B बार दोन कोलिनियर वेक्टर कन्सिडर केले आणि स्केलर पण कन्सिडर केला T विच नॉट इक्वल्स टू 0. मग काय होईल, A बार इज इक्वल्स टू TB बार, कारण की नॉन स्केलरनं मल्टिप्लाय केला जातो. त्यानंतर आपण काय केलं, A बार मायनस TB बार इज इक्वल्स टू 0, कारण की तो तिकडे प्लस होता, इक्वल टूच्या इकडल्या साईडला आणल्यावर तो मायनस झाला. म्हणजे M A बार प्लस N B बार इज इक्वल्स टू 0, कारण की M हा 1 कन्सिडर केला आणि N मायनस T कन्सिडर केला. यानुसार मग काय होऊ शकतं तिथं, ते आपली कंडिशन फर्स्ट प्रूव्ह होऊ शकते. दोन पार्टनं सॉल्व्ह करायचं, एक त्याचा मेन पार्ट आणि एक कन्व्हर्स घ्यायचा. कन्व्हर्समध्ये काय घ्यायचं, M A बार प्लस N B बार इज इक्वल्स टू 0, मग तो इक्वल टूच्या तिकडल्या साईडला नेल्यावर मायनस होईल. म्हणजे M A बार इज इक्वल्स टू N मायनस N B बार, आणि मग A बारची व्हॅल्यू जर काढली तर हा M इकडे मल्टिप्लाय, तिकडे जाऊन काय होईल, डिवाइड होईल. असा तो थेरम आहे. हा सेकंड नंबरचा जो थेरम आहे, सेम थेरम आहे, त्याच्यावर डिपेंड. कोप्लेनर वेक्टरची सुद्धा छोटीशी डेफिनेशन दिलेली आहे. 2 आर वेक्टर आर कोप्लेनर इफ दे लाय इन द सेम प्लेन अँड इन पॅरलल प्लेन. सेम प्लेनमध्ये किंवा पॅरलल प्लेनमध्ये जर असेल तर त्या वेक्टरला आपण कोप्लेनर वेक्टर असं सुद्धा म्हणू शकतो. हा महत्त्वाची डेफिनेशन आहे. हे डेफिनेशन कोप्लेनरची तुम्ही व्यवस्थित लर्न करून घ्या. त्याच्यात A बार आणि B बार हे दोन कोप्लेनर वेक्टर दाखवले, तसेच A बार आणि C बार हे दोन कोप्लेनर वेक्टर दाखवले आहे. मग त्यांनी म्हटलं A बार आणि C बार हे कोप्लेनर आहे का, हा क्वेश्चन मी पण तुम्हाला विचारतो. तुम्ही कोप्लेनर वेक्टरची डेफिनेशन लर्न करा, त्यानंतर हा क्वेश्चनचा आन्सर द्या. थेरम नंबर 2 सुद्धा सिमिलर आहे थेरम नंबर 1 सारखाच आहे.
फक्त तुम्हाला तिथं नॉन कोलिनियर वेक्टर दिलेले आहे, ते तुम्ही व्यवस्थित लर्न करून पाहू शकता. आणि झूम सुद्धा करून दाखवलेलं आहे. आकृत्या काढायच्या, आकृत्या या चॅप्टरमध्ये खूप महत्त्वाच्या आहे, कारण की वेक्टरची डायरेक्शन आणि वेक्टरचा प्लेन हा खूप महत्त्वाचा असतो. त्यानुसार त्यांचे दोन्ही पार्ट आपल्याला एक्सप्लेन करायचे आहे. तर युनिकनेस काय असते, त्याची युनिकनेस आपण पाहिली होती थेरमची, त्या युनिकनेसनुसार हा थेरम एक्सप्लेन करून दिलेला आहे. त्यानंतर लिनियर कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे. लिनियर कॉम्बिनेशन म्हणजे A1 A2 A3 अप टू AN जर वेक्टर असेल त्यांचे सगळ्यांची बार, आणि M1 M2 हे स्केलर मल्टिप्लिकेशन अप टू N टाइम्स N नंबर्स, तर मग M1 A1 बार प्लस M2 A2 बार प्लस M2 M3 A3 बार प्लस अँड सो ऑन MN AN बार हे लिनियर कॉम्बिनेशन आहे. लिनियर कॉम्बिनेशन म्हणजे त्यांचं कॉम्बिनेशन करायचं दोघांचं मल्टिप्लिकेशन करून सिमिलर प्रोसिजरनं त्यांचे एक्झाम्पल घ्यायचे आहे आपल्याला. हा जो त्याच्याच बेसिसवर या लिनियर कॉम्बिनेशन ऑफ वेक्टरवर थेरम आहे. म्हणजे एक एक टॉपिक तुम्हाला दिलेला आहे आणि त्या एका टॉपिकवर तुम्हाला एक एक थेरम दिलेला आहे. हा थेरम नंबर 3 या लिनियर कॉम्बिनेशनवर आहे. त्यात A बार B बार आणि C बार कोप्लेनर वेक्टर दिलेले आहे. देअर एक्झिस्ट नॉन झिरो लिनियर कॉम्बिनेशन X A बार प्लस Y B बार मायनस Z C बार इज इक्वल्स टू 0. याचे सुद्धा दोन पार्टनं केसेस घेतलेले आहे. पार्ट नंबर 1 मध्ये इफ ओनली इफ वाला पार्ट आणि दुसऱ्यामध्ये कन्व्हर्स वाला पार्ट, अशा दोन पार्टनं सॉल्व्ह करून दिलेलं आहे. त्याच्या कोरोलरी सुद्धा तुम्ही कोरोलरी किंवा त्याचं स्टेटमेंट जर व्यवस्थित लर्न केलं तर त्या स्टेटमेंटचा यूज तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे तुमच्या एक्झरसाइज 5.1 मध्ये. ह्या सगळ्या थेरमचा, या सगळ्या कोरोलरीचा तुम्हाला तिथे यूज करायचा आहे. म्हणून कोरोलरी व्यवस्थित लर्न करून घ्या, लिहून घ्या, तुमच्या बुकमध्ये लिहिलेल्या असू द्या. या छोट्या मोठ्या डेफिनेशन ज्या, या छोट्या मोठ्या डेफिनेशन सुद्धा तुमच्या लर्न असल्या पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला इझियर वेनं ते समजते. कन्व्हर्स पार्ट काय असतो, ओनली इफ अँड ओनली इफ पार्ट काय असतो ते सुद्धा. नंतर वेक्टर इन 2 डायमेन्शन. आता आपल्याला माहिती आहे आपण 2 डायमेन्शन आणि 3 डायमेन्शन काय आहे, याच्यावर तर समोरचं चॅप्टर्स होतात 3D, तर त्यानुसार वेक्टर इन 2 डायमेन्शन. आता प्लेन जर नॉन कोलिनियर असेल, एक्स आणि वाय एक्सिसवरच आपण दाखवत जर असेल, एक्स एक्सिस आणि वाय एक्सिस म्हणजे कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम मध्ये जर दाखवत असेल तर तो 2D होईल. म्हणजे आपले जे वेक्टर आहे ते 2 डायमेन्शन मध्ये सुद्धा दाखवल्या जाते. आणि स्पेस जनरेट करतात A बार आणि B बार ऑन बेसिस A बार आणि B बार, हे दोनच वेक्टर आपण 2D मध्ये दाखवू शकतो. पण 3 डायमेन्शन कोऑर्डिनेट सिस्टीम मध्ये एक्स एक्सिस वाय एक्सिस आणि झेड एक्सिस सुद्धा असते. त्या एक्स एक्सिस वाय एक्सिस आणि झेड एक्सिसला सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. मग ते पाहून आपण त्यांचं व्यवस्थित एक्सप्लेनेशन देऊ शकतो. जसं इथं दाखवलेलं आहे त्यांनी डिस्टन्स कोऑर्डिनेट प्लेन मध्ये कसं काढायचं, हे तीनही फॉर्म्युले, डिस्टन्स ऑफ एनी पॉइंट फ्रॉम ओरिजिन, डिस्टन्स बिटवीन एनी 2 पॉइंट इन स्पेस आणि डिस्टन्स ऑफ पॉइंट PXYZ फ्रॉम कोऑर्डिनेट एक्सिस, हे तीनही फॉर्म्युले, याच्यामध्ये लेंथ OP काढली, याच्यामध्ये लेंथ AB काढली आणि याच्यामध्ये PA ची लेंथ काढलेली आहे. तीनही फॉर्म्युले व्यवस्थित लर्न करायचे. तीनही फॉर्म्युल्यांची एकदम इम्पॉर्टन्स आहे. त्यानंतर ऑक्टेटमध्ये पॉइंट इन ऑक्टंट्स, ऑक्टंटमध्ये पॉइंट किंवा वेरियस शेप्स इन सबस्पेस, स्पेसमध्ये त्यांचे शेप दाखवलेले आहे, वेगवेगळ्या आकृत्या. आपण त्याचा एक्सिस वाय एक्सिस आणि झेड एक्सिस काय कन्सिडर करू शकतो आणि त्याला काय डिनोट करू शकतो ते खूप महत्त्वाचं दिलेलं आहे. त्यानंतर जो इम्पॉर्टंट थेरम आहे, थेरम नंबर 4, तो मी तुम्हाला प्रूव्ह करून देणार आहे नेक्स्टमध्ये. जे जे इम्पॉर्टंट थेरम यामधले आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रूव्ह करून देणार. म्हणून घरीच राहा, सुरक्षित राहा अँड जॉईन द कॅम्पेन लर्न. तर हा वेक्टर मधला जो थेरम आहे त्याचा स्टेटमेंट आहे 3 नॉन झिरो, काय नॉन झिरो वेक्टर्स. आता कोणते वेक्टर्स, A बार B बार C बार आर कोप्लेनर. कोप्लेनर हा टॉपिक यातला वेक्टर मधला कोप्लेनर हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे. कोप्लेनर म्हणजे काय व्यवस्थित लर्न करा. इफ अँड ओनली इफ देअर एक्झिस्ट स्केलर कोणकोणते, एक्स, वाय अँड झेड रिस्पेक्टिव्हली, नॉट ऑल झिरो सायमल्टेनियसली, म्हणजे सगळे झिरो नसले पाहिजे सायमल्टेनियसली, सच दॅट एक्स A बार प्लस वाय B बार प्लस झेड C बार इज इक्वल्स टू 0 बार. हे आहे वेक्टरचं स्टेटमेंट. 3 नॉन झिरो वेक्टर्स A बार B बार C बार आर कोप्लेनर इफ अँड ओनली इफ देअर एक्झिस्ट स्केलर एक्स वाय झेड नॉट ऑल झिरो सायमल्टेनियसली सच दॅट एक्स A बार प्लस वाय B बार प्लस झेड C बार इज इक्वल्स टू 0. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. तर प्रूफमध्ये दिलेली जी कंडिशन आहे त्या दिलेल्या कंडिशननुसार याला सॉल्व्ह करायचं आहे. सगळ्यात पहिली कंडिशन काय, लेट A बार B बार अँड C बार आर को
प्लेनर हे आपल्याला दिलेला स्टेटमेंट आहे की हे तीनही काय आहे, को प्लेनर आहे हे आपल्याला सांगितलेलं होतं. आता यानुसार यात पहिल्यांदा आपल्याला इफ अँड ओनली इफ मध्ये दिलं असताना सगळ्यात पहिले काय करावं लागेल, इफ वाला पोर्शन दाखवावा लागेल, नंतर याचा कन्व्हर्स पण प्रूव्ह करावं लागेल. कन्व्हर्स म्हणजे उलट. दोन प्रकारे प्रूव्ह करावं लागतं या थेरमला. 4 मार्क्ससाठी आणि 3 मार्क्ससाठी सुद्धा विचारला जातो, म्हणून 2 टाईपनं. तर इफ टॉपिकमध्ये 2 केसेसनं सॉल्व्ह करू. सगळ्यात पहिले केस 1. या केसमध्ये आपण काय करू की ए बार बी बार अँड सी बार आर कोलिनियर. पहिल्या केसमध्ये आपण त्यांना कोलिनियर कन्सिडर केलेलं आहे. यांना आपण कोलिनियर कन्सिडर केल्यावर त्यांच्यामध्ये देअर एक्झिस्ट स्केलर सुद्धा एक्झिस्ट करणार आहे. स्केलर कोणते, एक्स आणि वाय हे 2 स्केलर एक्झिस्ट, आणि त्यातला एखादा ॲटलिस्ट 1 इज नॉन झिरो. ॲटलिस्ट 1 स्केलर इज नॉन झिरो. एखादा त्यातला नॉन झिरो कन्सिडर करू, म्हणजेच काय येईल ते एक्स ए बार प्लस वाय बी बार इज इक्वल्स टू 0. आणि त्यालाच आपण लिहू शकतो एक्स ए बार प्लस वाय बी बार प्लस सी झेड सी बार इज इक्वल्स टू 0 वेअर झेड इज इक्वल्स टू 0. तर हे झाली केस नंबर 1. नॉन झिरो लिनियर कॉम्बिनेशन आपण याला म्हणतो. नॉन झिरो लिनियर कॉम्बिनेशन आपण याला म्हणू शकतो. त्यानुसार हे प्रूव्ह होईल. ही झाली केस नंबर 1. या केस नंबर 1 मध्ये आपल्याला एवढंच दाखवायचं आहे. आता कन्सिडर करूया केस नंबर 2. आता केस नंबर 2 मध्ये आपण काय कन्सिडर करणार आहे, जे वेक्टर आहे ए बार बी बार अँड सी बार आर कोलिनियर, यांना कोलिनियर कन्सिडर करू. कोलिनियर कशाला म्हणतात आपल्याला माहिती आहे, एकाच लाईनवर असणारा. आणि लिनियर कॉम्बिनेशन काय राहील त्यांचं, ए बार विल बी लिनियर कॉम्बिनेशन ऑफ बी बार अँड सी बार. म्हणजे आपण म्हणू की बी बार अँड सी बार मध्ये ए बार आहे असं आपण कन्सिडर करू. त्यांच्यामध्ये आता स्केलर एक्झिस्ट करणार आहे. देअरफॉर देअर स्केलर एक्झिस्ट, ते स्केलर आपण कन्सिडर करू अल्फा अँड बीटा. अल्फा अँड बीटा हे स्केलर त्यांच्यामध्ये एक्झिस्ट करणार आहे. सच दॅट, मग अल्फा अँड बीटा त्यांच्यामध्ये जर एक्झिस्ट केले तर आपल्याला काय सच दॅट होईल की ए बार इज इक्वल्स टू अल्फा बी बार प्लस बीटा सी बार. हे आपण त्याचं कॉम्बिनेशन लिहू शकतो. आता सिमिलरली आपण काय म्हणू शकतो, हा जो इकडे प्लस आहे इकडे येऊन काय होऊन जाईल, मायनस होऊन जाईल. म्हणजे मायनस ए बार हा -1 राहील याच्यासोबत, प्लस अल्फा बी बार प्लस बीटा सी बार इज इक्वल्स टू 0 बार. काय केलं आपण, इकडे प्लस होती इकडे आणल्यावर मायनस होईल. त्यालाच आपण म्हणू शकतो दॅट इज, तेच काय होऊन जाईल, एक्स ए बार प्लस वाय बी बार प्लस सी झेड सी बार इज इक्वल्स टू 0. या टाईपमध्ये आपण याला कन्वर्ट करू शकतो, जिथं एक्सची व्हॅल्यू आहे -1 वेअर एक्स इज इक्वल्स टू -1, वाय इज इक्वल्स टू अल्फा अँड झेड इज इक्वल्स टू बीटा. म्हणजे हे जे व्हेरिएबल आहे आपण इथं ते कन्सिडर करू शकतो. ही झाली केस नंबर 2. अशा प्रकारे आपण ते इफ अँड ओनलीचा टॉपिक कंप्लीट केला. आता याचा कन्व्हर्सली सॉल्व्ह करायचा आपल्याला. हे झालं त्यांचा मेन टॉपिक. तर कन्व्हर्सने सॉल्व्ह करू. कन्व्हर्स मध्ये काय करायचं आहे, जे प्रूव्ह करायचं आहे त्याला समजायचं की तो गिव्हन डाटा आहे, आणि आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की ते ए बार बी बार सी बार आर नॉन झिरो वेक्टर्स अँड आर कोप्लेनर, हे आपल्याला इथं दाखवायचं आहे. तर आपण काय करू, लेट देअर एक्झिस्ट स्केलर एक्स वाय झेड नॉट ऑल झिरो सच दॅट, जे दिलेली इन्फॉर्मेशन, जे प्रूव्ह करायचं आहे त्याला दिलेली इन्फॉर्मेशन कन्सिडर करायचं कन्व्हर्समध्ये. एक्स ए बार प्लस वाय बी बार प्लस झेड सी बार इज इक्वल्स टू 0 बार. हे आपण कन्सिडर केले की हे दिलेली इन्फॉर्मेशन आहे म्हणून. आता आपल्याला प्रूव्ह करायचं आहे, याला द्यायचं इक्वेशन नंबर 1, म्हणजे उलटं दाखवायचं आहे. कन्व्हर्समध्ये आपण उलटं जात असतो आणि उलट्या प्रकारात, म्हणजे ते जी दिलेली इन्फॉर्मेशन राहते त्या दिलेली इन्फॉर्मेशनला प्रूव्ह करायचं आहे, आणि जे प्रूव्ह करायचं त्याला दिलेली इन्फॉर्मेशन कन्सिडर करायची. आता हे आपण इन्फॉर्मेशन कन्सिडर केली, ते नॉन कोप्लेनर वेक्टर्स हे आपण दाखवूया. याला दिलं इक्वेशन नंबर 1. आता एक्सची व्हॅल्यू 0 नाही आहे हे आपल्याला माहिती आहे. एक्स इज नॉट इक्वल्स टू 0, म्हणून डिवायडिंग बाय एक्स इन इक्वेशन नंबर 1. हे जे इक्वेशन नंबर 1 आपण कन्सिडर केलं त्याला आपण एक्सनं काय करू, डिवाइड करू. म्हणजे एक्स ए बार प्लस वाय बी बार प्लस झेड सी बार इज इक्वल्स टू 0, याला करू एक्सनं डिवाइड. म्हणजे काय होईल,
इथे एक्सनं डिवाइड होईल, इथे एक्सनं डिवाइड होईल आणि इथे एक्सनं डिवाइड होईल आणि 0ला सुद्धा एक्सनं डिवाइड केल्या जाईल. म्हणजे काय येईल आता एक्स एक्स कॅन्सल ए बार प्लस वाय बी बार प्लस झेड वाय अपॉन एक्स आणि झेड अपॉन एक्स इंटू सी बार इज इक्वल्स टू 0 बार. हे इथं कन्सिडर केल्या जाईल. आता नेक्स्ट मध्ये काय करू शकतो आपण, ह्या ज्या टर्म आहे ह्या इक्वल टूच्या तिकडे घेऊन जाऊ. वाय अपॉन एक्स म्हणजे ए बार आपल्याला काय मिळेल मायनस वाय अपॉन एक्स बी बार आणि मग मिळेल मायनस झेड अपॉन एक्स इंटू सी बार. म्हणजे तिकडल्या साईडला नेल्यावर म्हणजे ए बार इज इक्वल्स टू मायनस वाय बाय एक्स बी बार मायनस झेड बाय एक्स सी बार असं कन्सिडर करू शकतो. सिमिलरली हेच काय येईल, दॅट इज ए बार इज इक्वल्स टू अल्फा बी बार प्लस बीटा सी बार, व्हेअर अल्फा आणि बीटाच्या व्हॅल्यू कन्सिडर करू त्या. अल्फा इज इक्वल्स टू मायनस वाय बाय एक्स म्हणजे ते काय येऊन जाईल अल्फा इज इक्वल्स टू वाय बाय एक्स मायनस वाय बाय एक्स कन्सिडर करू शकतो आणि बीटा कन्सिडर करू आपण मायनस झेड बाय एक्स. या टाईपमध्ये ते कन्सिडर केल्यावर आपलं जे झालं ते प्रूव्ह झालं. हे स्केलर आहे, आर स्केलर्स, ह्या दोन्ही गोष्टी काय आहे स्केलर आहे. म्हणून आपण म्हणू शकतो की ए बार इज द लिनियर कॉम्बिनेशन. लिनियर कॉम्बिनेशन आहे, कशाचं लिनियर कॉम्बिनेशन आहे तर लिनियर कॉम्बिनेशन आहे बी बार अँड सी बारचं. म्हणून हेन्स ए बार बी बार अँड सी बार आर कोप्लेनर. अशा प्रकारे आपण हा थेरम प्रूव्ह करू शकतो. तुम्ही सुद्धा याला प्रूव्ह करून पहा, 2-3 वेळा प्रॅक्टिस करून पहा आणि व्यवस्थित सॉल्व्ह करा.